चल गाडी खाली गेला काय. Jungle. गुड मॉर्निंग पीपल, दिस इज डे 10. आम्ही आहोत गोव्यात. आपल्यासोबत आहेत आजारी चिन्मय, त्यासोबत आहे आजारी विकी. काही फक्त एकच माणूस नॉर्मल आहे तो म्हणजे हा. त्याला काय होत नाही. तर वाजतायत वॉच ऑफ किती वाजले, 11 झाले असले आणि आम्ही आलोय ब्रेकफास्ट करायला. मस्त झोपलो पण जरा बरं नाही वाटत. चला जाऊयात. कुठे जायचं सर? चला तर कुठे पण. हॅलो, मला काय आता काय तुमच्या सासरवाडी चालू आहे बाबा. गोव्यांची सासरवाडी. चेहराच सांगत असं तुम्हाला किती थकलोय आणि किती किती म्हणजे किती थकलोय काय सांगू आम्ही. चला हे बाबा चल ना यार. रॉयल इटली बा. आज आम्हाला इटालियन फूडच खायचं आहे. बरं झालं हेच मिळालं. हा हा हा, पिझ्झा मागवा भाई, पिझ्झा मागवा. चिन्मय तू काय डोसा रोज सारखं. डोसा बी सारखं चटण्या बिटण्या असं 1 किलोमीटरचा रेडियस मध्ये पण दिसले नाही पाहिजे. भाई हा सकाळ दुपार संध्याकाळ तिन्ही वेळेला फक्त डोसाच खायचा. साऊथला जेवायचंच नाही यार. आय एम सॉरी फॉर माय बॅड थ्रोट. जेवायचंच नाही यार. काय करायचं, नुसता डोसा खायचा. आता म्हटलं आता इडली डोसा खाणार आम्ही पण नाही. बस झालं आता महिन्याभर तर काय डोसा आणि इडली खात नाही आम्ही. Few moments later. ओके, तर आता आम्ही निघालोय मसाज घ्यायला. वरचे 1 वाजता आहेत. जी अपॉइंटमेंट होती 12:30ची. चला जाऊयात. मसाज घेऊया. जरा मान दुखते, बॅक दुखते, सगळ्यांना सगळं दुखतंय. चला सगळंच वाचलंय काही की शूज पण चप्पल पण. शेट लोकांचं सगळं वाजणारच ना विषय. ऐकलं का? चल चोळतो तुला ही आता. वॉटर लेमन स्टिंगरे वॉटर लेमन. कसं आलं मसाज? एकदम मस्त. काय काय नाव होतं हे? स्वास्था. स्वास्था. ओके, जर तुम्ही पॅलोलेममध्ये आहात तर स्वास्था म्हणून जागा आहे किंवा मध्ये पाटणेम. ओके, सर्च करा पाटणेममध्ये स्वास्था हेल्थ स्पा आणि कधी होम स्पा. ओके, आणि कधी आलात तर करा, कारण आमचे चित्रे आता झोपून गेले. ते इथून आले. मी Three hours later.
या भाईचा कॉन्फिडन्स आहे ना, त्याला काय म्हणावं काय समजत नाही खरंच. कधी कधी धोका दिला सांग. एक अशी गोष्ट नाही जी मी बोललो मिळणार आणि ती नाही मिळाली. कुठलीच गोष्ट नाही अशी, कुठलीच. आधी योगीचा लेझर शो अरे सांगा लेझर शोची आयडिया यायची होती मला. काय बोलला माहिती? भेटला का अरे भेटणार म्हणजे टाइमात आपण गेलो ना. आता तो होतच नाही तर मी काय करू. एव्हरीडे होता पण वाचलं. हे बघा ब्रेक कोणाचे खराब झाले होते. हा घ्या घ्या, लिव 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 लिव, हे मेरी गलती लिव. स्टार्टिंग कुठं झालं सुरुवातून झाली. कोणाचा पडलं. तेव्हा ते आपण टाइमात पोहोचत चाललो होतो. तुझ्या ब्रेकमुळे आपल्याला गाडी तुझ्या शोरूम. बरं, ही डिबेट काही थांबणार नाहीये. पुढचे 5-15 वर्ष काही थांबणार नाहीत. आता आम्ही आलोय, एक शॉप आहे आपलं इथे, बुके बनवून मिळतात. आम्हाला अर्जंट नाही घ्यायचंच होता, पण साहेबांनी काय आंघोळ कर हे कर ते कर, एवढा टाइमपास मुलगा आहे खरंच. पण नशिबाने आम्ही विचार शेवटी इथपर्यंत आलो नाही, आम्हाला मिळाला. सो आम्ही एक बुके घेतोय बनवून. तो का कशासाठी ते आता थोड्या वेळाने तुम्हाला कळेल. भैया मस्त बनव एकदम. बर, फायनली आपण भेटतोय सुयोग दादांना आणि वहिनींना. सुयोग, फर्स्टली कॉंग्रॅच्युलेशन्स. नवीन लग्न झालं आणि आजच तुम्ही दुसऱ्या दिवशी लगेच गोव्यात. आम्ही सुदैव जागा नाही. हा, आणि आम्ही सुदैवाने इथेच होतो. चला, भेट झाली. वन्स अगेन कॉंग्रॅच्युलेशन्स. विश यू हॅपी मॅरिड लाईफ. The next day. ओके, गुड मॉर्निंग पीपल. दिस इज डे 2 आणि सकाळचे 9:30 वाजता आहेत. डे 2 म्हणजे गोव्यातला डे 2. येस. सो सकाळचे 9:30 वाजता आहेत. मी 8 वाजताच उठलो आहे आणि उठून जरा फ्रेश होऊन एडिट करायला बसलो. यश आमचा गेला आहे बाहेर हिंडायला फिरायला, त्यामुळे जरा फिरून येतो. ठीक आहे. चिनू अजूनही झोपला आहे. चला, एडिटिंग करू आणि डे 2 स्टार्ट करू. आज आमचा शेवटचा दिवस असणार आहे गोव्यामध्ये. सो काय माहीत आज काय होणार आहे. चला, काय करून आला दादा? काय नसतं ते, छोट्या मोठ्या जरासं होऊन जातं कधी कधी चूक बोल. बरं, दादा गेले होते फिरायला, नाश्ता करायला, फाईन फाडून आलेत. दादाचे लावले घोडे. बिनकामाचा 100 रुपयाचा ज्यूस पिऊन आलो आणि 500 रुपये फाईन भरून आलो. काय घे परवडतं. प्रॉपर्टी दे. मजा कर. हे माझं लायसन्स आहे आता गोव्यामध्ये फिरायचं. त्यांनी सांगितलंय कुठेही धरलं ते दाखवायचं. आता टेन्शन नाही. रुपेश मिसळ संपला विषय. विथ फुल प्रोटेक्शन आम्ही निघालोय दुपारच्या 12 वाजता बाहेर फिरायला. कडक. चला, आपली जाने म्हणे इकडे. ओके, तर दुपारचे वाजलेत 12 आणि आम्ही असा फुल प्रोटेक्शननी निघालो बाहेर फिरायला. आज आमचा शेवटचा दिवस आहे गोव्यामध्ये. सो जरा 2-4 ठिकाणं फिरून येऊ. चला. ओके, तर बेसिकली आम्ही आता आहोत साऊथ गोवाला, म्हणजे एक्स्ट्रीम गोवाच्या एक्स्ट्रीम एंडला, म्हणजे पॅलोलमला. आता आम्ही चाललो आहे नॉर्थ गोवाला. काही प्लेसेस आहेत तिकडचे आम्ही कधी गेलो नाही आहे. मी भरपूर वेळा आलो गोव्याला, कधी गेलो नाही. चला यावेळी जाऊ. ओके, उडवली माझी. एवढ्या वेळ नाही उडवली. आता जर असं वर बघितलं आणि तो पक्कन गायब.
रेस्टॉरंट कसं राहिला का पार्किंग शॉप हम्म. इथे मुस्लिम चर्च. ओके तर आम्ही गोल फिरून फिरून बरोबर इथेच आलो आणि हा शॉप बंद झालाच होता. त्यांनी विचारलं आम्हाला आणि पूर्ण ओपन करून आम्हाला मला जे हवं होतं ते मिळालं आहे. हा हँडलबार माउंट. चला फिर कैसी थी राईड. चल गाडी खाली गेला काय. आता पण आम्ही येताना एक विषय पाहिला, एक ॲक्सिडेंट पाहिला. पास घेऊ नका. स्कूलची मुलं होती. काय करणार हे बघा. तसं दिसत होतं So, चपराटाच होता. असा काहीतरी प्रकार आहे इकडे. परिस्थितीचा आढावा घ्यायला आलोय आम्ही. एक्झॅक्टली काय नक्की असतं. पर्रा रोड चितळे तुझ्या गावी, माझ्या गावी पण असा रोड हे आहे. काय रत्नागिरीला आमच्या इकडे आज या तुम्ही असा सेम रोड दाखवतो. याच्यावरून दुप्पट नारळाची झाड. अबे याच्यावरून जास्त नारळाची झाड तर माझ्या बागेत आहे. विषय आहे का शेडचा. आता BTS बघा यार. BTS का बस बस. सो हे काय चितळे कलरफुल. कलरफुल घर. ओके काहीतरी आहे कलर. ओके ओके. तर या जागेचं नाव आहे कलरफुल हाऊसेस आणि आम्ही गुगलवर सर्च करत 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 इकडे आलो. ते असे बरेच लोक फोटोशूट करतात. कसं वाटतंय काही आपला गारगार. पणजी फिरून कसं वाटतंय. कलरफुल घर हा, फुल आहे धिंगाणा कार्यक्रम. धिंगाणा नुसता. त्या बाजूच्या टेबलवरती डोसा आहे. डोसा तर बघून असं वाटतं तीच ताटली त्या डोक्यात टाकायची. आपल्या इकडचं काही दिसत नाही. अरे मी असंच परिस्थितीचा जरा आढावा घेतो की नाही ते खायला मिळतं काय काय कळत नाही काय इथे. व्हेज रेस्टॉरंट आहे. आता काय आता काय ते काहीतरी द्या. त्याला डोसाच पाहिजे आणि वॉटर लेमन ज्यूस. वॉटर लेमन. मेलन मिलन नाही वॉटर लेमन. आमचा फेमस आहे आमच्याकडचा वॉटर लेमन. काय देतोय. कशी वाटते गरबी विकी. गरमी आपल्या भाषेत पाठ. मजा येते. आता मी फिरलो पणजीमध्ये फिरलो. दिवस लवकर सुरू झाला होता. 8 वाजता उठलो होतो पण मग आवडता ब्रेकफास्ट हे करता करता आरामात निवांत चाललंय सगळं. जसे राईड सुरू करताना 12 वाजतात तसे आमचे पण 12 वाजलेत आता. हा व्यक्ती हा कारणीभूत आहे सगळ्यासाठी. या बघा आता काय चाललंय बघा. अरे काय करणार इकडे दुसरं काय मिळतच नाही. वेळेला केळं तर उपासाला सीताफळ. सीताफळ नाही मसाला डोसा. डायरेक्ट कन्याकुमारी. काय बोलशील चिठू. मी बघतच नाही तिकडं. असा हात ठेवला मला डोसाच दिसत नाही. व्हेरी टेस्टी. सो फायनली आमचं जेवण चाललंय. समोरच बीच आहे पालोलम बीच आणि आता आमचं शेवटचं जेवण आमच्या राईडचं
कदाचित शेवटचंच आहे नाही का? हा आता काय आपलं तिघांचं शेवटचं बोलता येईल कारण उद्या सकाळी हे निघून जाणार. हो ते आपण उद्याचं तुम्ही पुढच्या ब्लॉगमध्ये बघा. सो आमची राईड ही ऑलमोस्ट संपलेली आहे 11 दिवसांनंतर. आमची नाही आमची चालू असणार आहे. ओके आमची चालू आहे, दादांची शेटची संपणार आहे. सो मजा आली, आम्ही भरपूर बोललो राईडबद्दल. आता एक वेगळाच एक्सपिरियन्स होता आणि माझं ह्या दोघांसोबत मस्त राईड झाले, खरंच मस्त राईड झाले. गाईज आय एम रिअली प्राऊड ऑफ यू. तुम्ही पहिलीच राईड एवढी मोठी मारलीत. इट्स नॉट अ इझी टास्क, पण तुम्ही खरंच खूप चांगल्या प्रकारे मॅनेज केलं. आय एम रिअली प्राऊड ऑफ यू गाईज. असेच आपण पुढे राईड्स करूयात. टचवूड, हां टेबल टचवूड, संपला विषय. आणि नक्की आम्ही करू. आणि तुम्ही सांगा तुम्हाला ही सिरीज कशी वाटली आणि हा ब्लॉग कसा वाटला. लाईक करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. मी प्रत्येक ब्लॉगमध्ये बोललो आहे तर प्लीज करून टाका. आणि यश चितळेबद्दल तुमचे थॉट्स काय ते कमेंट्समध्ये सांगा आम्हाला. अरे माझ्याबद्दल चांगलेच विचार असतात तुमचे, मला माहिती आहे ना. मग ठीक आहे, हा ब्लॉग संपूयात. उद्याचा अजून एक पुढचा एक ब्लॉग असेल, त्यानंतर ही सिरीज संपेल. बट सो फार आमची ही राईड खूप मस्त झाली, खरंच खूप मस्त झाली. एकदम खाऊन पिऊन टनाटन टकाटक झाले. आणि 11 दिवसानंतर फायनली आम्ही रोटी खातोय. हा यार रोटी खातो आम्ही. आयुष्यात जरा बरं वाटतंय. काय ते इडली डोसे आणि सांबार चटण्या खातोय, पोळी हा, चटणी. हे ही सगळी मोह आहे. दुपारी पोळी खाल्लं ते विचारा. दुसरं काही मिळत नव्हतं म्हणून खाल्लं. माझ्या मनात ते नव्हतंच. चला तर ब्लॉग संपूयात. टिल देन स्टे फिट, बी हॅपी अँड कीप सेइंग आय एम द बेस्ट. आणि मजा करा आणि हे ब्लॉग सगळे बघा. ही प्लेलिस्ट पूर्ण बघा, जर नसेल बघितलं पूर्ण बघा आणि शेअर करून टाका. ठीक आहे, बाय बाय गाईज. गुड नाईट. बाय, गुड नाईट. गुड नाईट.